ओम रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः। मनोजव मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठमातात्मजं वानरयुतं मुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। ब्रह्मान्ताः गुरुस्साक्षातिष्ठं दैवं श्रियपतिः आचार्याः श्रीमदाचार्याः संतमे जन्मजन्मनि। विशेष जाणून घेऊन अंगा श्री संस्थानाच्या शाखा मठाच्या आराध्यदेव वदंडरामाक तशींची हांगाच्या प्रधान देव सेतुमाधवाक वंदन करून घेवन ना तशी आमगे संस्थानाचे सर्व यती परंपरेक वंदन करून घेवन उपेन स्वाम्याला दाखोवन विशेष जावन घेना देवालयागी स्वाम्यालागी मागून घेवन घेवन आता आमगेल्या पिठाधिपती जावन आशिल्ले राजमाजी आशिल्ले सय्यबीन स्वाम्याला सन्निधानात वंदन करून घेवचें। तशेंच आयज दिवसाक आमगेल्या सकले समाजाक एक महोन्नत दिवस कार्तिक मास विशेष जावन हांगा शाखा मठांत विराजमान जाल्लो देवाक आमगेल्या स्वाम्याला अमृत हस्तान करता। ह्या दिसाक अष्टोत्तर शत शंखाभिषेक जावच्याक वतस विशेष जावन शंखांत देवालया सकड पूजन करून घेवन घेना हांगा देवाक स्वाम्याला आसतना अभिषेक करून घेवन तशींच जन्म जन्मांतरियांत जलल तसल्या विशेष कसनी आमगे निमित्तान घडल कसनी पाप आसता सर्व पाप दूर करून दिवका सर्व स्वाम्यान दयेन आमकां केलेले सर्व अपराध आसता क्षमापण करून दिवका। सपरिवार कोदंडरामाल अनुग्रहान करताना एक विशेष आमकां एक आस्त मेळ्ळाली रामेश्वरा भितर येवन घेना हांगा ह्या देवळा भितरीची आमगेले एक संस्थानाच्यो शाखा मठ आसा शाखा मठ आराध्य देव आसा तें एक पूजन करतसले सुयोग आमकां म्हागड स्वाम्यान दाखोवन अनुग्रह करून घेतिल्लो म्हणटाना ताजे अनुग्रहान करताना समाजांत सर्व दुरीत दूर करून दिवन घेना मुखावेले पिळगेक जेलारीक देवालया आराधना करची स्वाम्याल्या सेवन करतल भागी मेळका म्हणून उद्देश तशींच आमगेल्या स्वाम्याला इच्छा आमी धर्मार चलता आसतलो योग्यता आमकां देवान दिवका दोड कसले एक अपराध चलले तो क्षमा करून दिवका। हे रामेश्वर म्हणारीक परमात्माची जागो म्हणटाना परमात्मा जाग्यार विशेष जावन आमी सर्व भक्त वर्गान आयज दिसाक केलेली आराधना निमित्तान घेवन देवान संतोष पावन घेवन ना तागेले परिपूर्ण अनुग्रह आमगेल्या सर्वेची समाजाच्या रस मसाल्या कीर्ती देवान हाडोसून घेवन ना हांवें जाल्यारीक तुमगेले घरकड बसून घेवन घेना ह्या मुख्य वाहिनी निमित्तान तुमी जाल्यारीक अभिषेक पळयता आसा सर्वांकय परमात्मान अनुग्रह आसून घेवन घेना तुमगेल्या मनोकामना पूर्ण जावं तशी देव अनुग्रह करो म्हणून घेवन देवालया स्वाम्याल्या चरणाक हांव वंदन करून घेवन प्रार्थना करता। राम ध्यान सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर सुंदर अति सुंदर सुंदर अति सुंदर सीताराम सुंदर सुंदर अति सुंदर सीताराम सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर। राम शक्ति सुंदर राम भक्ति सुंदर राम शक्ति सुंदर राम भक्ति सुंदर राम मेरे अंदर हृद कमल राम मंदिर राम मेरे अंदर हृद कमल राम मंदिर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर सुंदर अति सुंदर सुंदर अति सुंदर सीताराम सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर।
राम एक राम एक राम नाम उच्चरा जन्मांचे सार्थक करा राम नाम उच्चरा जन्मांचे सार्थक करा श्री राम नाम उच्चरा जन्मांचे सार्थक करा नाम स्मरणे मुनिजन तरले तारक मंत्र स्मरा नाम स्मरणे मुनिजन तरले तारक मंत्र स्मरा ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम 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 श्री राम जय राम जय जय राम हरिनामाचा प्रताप पाहम सांगिन मी दाखिला नाम स्मरणे करिता ध्रुव अडळ पद पावला ओम श्री राम जय राम जय जय राम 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 श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम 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 श्री राम जय राम उपमन्यो बाळकासी त्याने शिरसिंधू दीधला जालिंदर जोगीने त्याने शिष्य अमर केला ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय गोपी चंद राजाने हरीचा वचन गाविला देवा गेला सत्व पाहिला श्रीरामाचा घरा ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम
इधर एक मिनट एक सोड इधर एक मिनट ಸ್ವಲ್ಪ ಮಗ್ಸು ಸ್ವಲ್ಪ ಮಗ್ಸು ಹಾಂ ತೋರಿಸುವ ಅದು ಎದುರ ನಮ್ಮ ಸ್ವಲ್ಪ ಮಗ್ಸು ಎದುರ
राम जय राम जय जय राम ओ श्री राम जय राम जय जय राम ओ श्री राम जय राम जय जय राम आपण जातो वनवास खंड उत्तराहून श्री राम जय जय राम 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 श्री राम कार्य सुंदर राम सेवा सुंदर राम कार्य सुंदर राम सेवा सुंदर सुंदरांतर्गत रामाय रामदूताय रामचंद्राय वेदनाय सीताय पतये नमः महावीरं महाविष्णुं जगन्नाथं सर्वं
नरसिंहं कृष्णं भद्रं हृदयं नमामि कामिदासरायणे श्रीनिवासाय श्रीनिवासाय नमः देवाय हरे परमात्मने परमेश्वराय गोविन्दाय नमः सर्वैर कमले रावयन्ति स्वविलया आरणवरदय कालक्ष्मी देवी विन्दे मनोज ब्रह्मात्मदेवेकं जितेन्द्रिय मुदिमदामृषमाता आजन्मावदेवमुख्यं श्रीरामदूतं नमामि इष्टदेव श्रीपरियाचार्य श्रीराचार्य संतमे जन्मजन्मनि परमात्मा सीतापति रामचंद्र इवे सर्वैव मागाचे आ भारतीय पुरुष हम मेल रीति श्रद्धेन प्रार्थना करता जवा वो भाग्य हम सर्वै सौभाग्य इदुगी मनुष्य जन्म मिळते अत्यंत पुण्याचे तंतुई विशेष जाम मनुष्य जन्म मानतोय ब्राह्मणत्व मिळते तंतुई आणि के घोड पुण्य तत्रापि शतकोटिषु इत्यादी तंतुई विशेष जाम आणि के पुण्य केला मात्र वैष्णवत्व मिळता तसे आम्ही सर्वै गौडसार ब्राह्मण विशेष जाम तुगेले वैष्णव ब्राह्मण कसकीची अंते सिद्धस्तु सिद्धांत हा अंत्य काळात सिद्धांत केल्याने म्हणून मातु सिद्धांत ते सिद्धांतांत जन्म येईल तुगेल विशेष सेवा करते तसे भाग्य आमकां तू अनुग्रह केल्याने तातूं ये भारत देशाचे कडे गांव म्हळ्यार रामेश्वरम हे रामेश्वरम हा प्रसिद्ध केलेलोची प्रभू रामचंद्रान कसकीची सर्वांगे एक निमित्त कोर कसकी तुगेल वक्षस्थलारी वास करचे ते सीता देवी सोदून अंग येवनु लंगे वचु रावणा संहार कोर विभीषणाक राज्य दिवनु विशेष अंगाय येवनु आमकां तुगेल सेवा करची तशी भाग्यान गुरु कर दिल्याने तुगेल मात्र नाही तुगेल भक्तू जाम नसले ते महादेवा जलनी सेवा कोरका म्हणणार कोण दिल्याने तुगेले क्षेत्र हे काही प्रतिष्ठापन करून दिलेलो तसले क्षेत्रांतलो तू कसरकी विशेष जाम आमगेल कसरकीच आमगेल पुण्याक या क्षेत्रांत या प्राकारांतूची आमकां आमगेल मलगड स्वाम्यान केलेले ते महातपसान तुका हांगा प्रतिष्ठापन करून विशेष आराधन करून येतात प्राकाल आदकून तुगेल आराधन करून येतात हांगा तिन्ही कालांत विशेष जाम आमगेल जमचे देशी कित्याक म्हणल्यार आमगेल ये दवळ आमगेल अधीन आसा जाल्यारी आज सुतमुत पुरा कसरकी सरकार अधीन आसा तेजे निमित्तान आमकां कशी तुगेल पूजा पुरस्कार आमगे जमचे रिती तुगेल पूजा पुरस्कार आमी नित्य निरंतर करतात सर्वे हे सेवा करतात देवा आमगे जमचे म्हणटा तुगेली पूजा पुरस्कार तुगेल वैभोगी करतात देवा कजे पूजा पुरस्कार करचे कजे प्रकाराचे चढ उणे जाले नसले तू क्षमापण करका आणि प्रितीनी केले सेवा तू स्वीकार करका मात्र नाही कसरकीची मगड स्वाम्यान तुगून पूजा पुरस्कार कोर अंग तपस कोर तुगेल दये पात्र जमते तशी या मठा कीर्ती मठाच वैभव वृद्धी करची तशी जाले नाही तसं क्षेत्र हे या क्षेत्रांत सुप्रदैन स्वाम्यांनी मस्त कष्ट काम नष्ट सहन कोर मस्त आम्हाला कळकळेन कसरकीची आमका हांगा पुन्हा प्रतिष्ठापन करून दिलेली तुझे नंतर तुगे विशेष पूजा पुरस्कार करून येतात आमगेल स्वाम्यांनी चांग बंद दी तुगेला आमगा पूजा आमगेल शाखा मठ आसा तसो या प्रकारांतूच आमगेले शाखा मठ आसा काशी मठ संस्थानाचे एक विशेष उत्तुंगा एक कीर्ती कारणीभूत जमचे तशी तो आमका हांगा प्रतिष्ठापन मलगड स्वाम्यान कोर आराधन करता ते स्वाम्याले मनान तुगे मात्र नाही सत्य जावनसी विषयी तेव्हा तुगे पूजा पुरस्कार सेवा सर्वे करतात देवा तू देता खंडित देता देवा आम्ही सर्वे चरडून मुगेली केदनाय चरडू आमची उगी केल्यारी तू विशेष जाम बापूस जाम तू आमकां शिक्षा दिवची दिलेली आसा देवा तुजे रुपार असले दोष गेलो असलेले तू क्षमापण करता आमी तुगे चरडू आमची उगी केल्यार माफी करता जाल्यार बापसून कर्तव्य आमकां कोणेय ना देवा त्वमेव माता च पिता त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव केदनाय आपसूय बापसूय सर्वे बंधू बांधव केदनाय तूच देवा हे जन्मान नाही केदनाय जन्मान रांतली जाल्यार तूची मात्र नाही आमकां मोक्ष गेल्यारी तूच मात्र सुचे देवा आमगे हांव सुजा बापूस जाम सर्वे जाम तुगे तुवें आमगे रक्षण करता आमी गेले तुजे अपराध आसलेली तूं क्षमापण करता आनी आमकां दय करता मात्र नाही देवा विशेष जाम तुगे जन्माक तुमच्या जाती आयच्या दिसाक आमगे निमित्त म्हणजे पुजे पुरस्काराक नाल्यार निदराक कितें चड उणें जालें नासलेलें तूं क्षमापण करता प्रितीन स्वीकार करता
मुंबईतून आयच्या दिसाक एक गांवांची विशेष प्रसिद्ध शंभू त्या शंकाभिषेकान अभिषेक केला दुग्धाभिषेक केला मात्र पव मानकी इत्यादी करून तुगेल शरणांक समर्पण केल्या तू मात्र नाही सपरिवार सीतापदी विशेष जाम सीता देव सीता माते तशी भारतीय रमण मुख्य प्राणात तशी लक्ष्मणान शेषावतार लक्ष्मणाने दिलेली प्रीतीन स्वीकार कर म्हणजे असेल त्याला सपरिवारान आमगे चरण गुरु कर त्या महालक्ष्मी विशेष आमगे चरण गुरु कर जितिष्ठा आमका न क्रोध वद मात्सर्यम न लोभ न अशुभामती भवन्ति कृतपुण्यानां सत्तादि आमका त्या महालक्ष्मी नित्य विशेष द्याम तुगे चरण क्रोध नतीन लोभ नतीन मद मात्सर्य नतीन तुगे चेरी विशांग भक्ती हरिदास दास्यम मुक्तादि तुगे चेरी अशी तुगे दासाची भक्ती दिनच्या दिनचे तुमान गुरु कर का मात्र नाही तुगे भक्त जाम असेल मुख्य प्राण कसं की सीतान्वेषणा या क्षेत्रात गुरुची लंगे क्षेत्रात उडी मारलो मुक्तादि त्या मुख्य प्राणान गेलेली विशेष आपले क्षेत्र गोष्ट जाम का कसं नाही मिळाले गोविंदे देवी भक्ती भगवतीच्या भगवान निर्जितम निर्निमित्ताम निर्व्याजाम कसगेची मुख्य प्राणान तुगेल केलेली भक्ती असत त्या अनन्य भक्ती तुगेल शरणांगती येवनो शरणांगती उत्तम उदाहरण तो मुख्य प्राणो त्या मुख्य प्राणान गेलेली आमगे ते डय गोरका त्या नदींची त्या तागेल भक्ती असायची ती भक्ती आमका जल्ली वाटतो जान तुगेचे बंद भक्ती श्रद्धा विश्वास कर तागेल जल्ली आमको भक्ती दिते शिवन गुरु कर का मात्र नाही तो शेषावतार त्या नसेल विशेष या मस्त लक्ष्मण आणलेली कसं केजी तू आहे कसं की वनवास आवत्ता मिगेल वेळे मिगेल बापू सो म्हणून सांगून तूच मिगेल आवसू म्हणून सांगून तुगेल दय तुगेल माती गेलो तो सर्व त्याग कर आणि आमचं रक्षण केलेलो आमचे केतना तुगेचे रे कशी तुगेचे आम्ही श्रद्धा भक्ती धोर का म्हणता कोण दिलेलो तू असं त्याला सर्वस्व मिळता म्हणता कोण दिलेलो तो लक्ष्मण ताणे गेले जे रूपात चढवून गेले नसते क्षमापण कर की केले सेवेन तू आहे संतृप्त जा दोष निवृत्ती जा आणि किती रूपात मन आले की नाही काम त्या कामान तू हात दोन केला तुका मात्र नाही आमच्या स्वाम्याने आमच्या समाजावर प्रीती विश्वास दवरल असं की प्रीती विश्वास दवर समाजाच्या विशेष धर्मांची तशी समाजात केदनाई आमगे संस्थानाचे तशीची देव धर्माचे प्रीतीचे तशी दोन गुरु कोण विशेष आजी तुगेले ये सेवेन तू संतृप्त झालो जे रूपात दोष निवृत्ती झालो तू संतुष्ट जाणो गुरु केलो केदनाई तू राखता आम्ही देखील कामान कंचे रूपात काम देखील नाही त्या कामान तू हात धरून जला सीता मात्र नाही कजे रूपात या समाजा कसं काढू कशा त्या काढू केले की दूर गोर तू वाढ दिन म्हणून गुरु केलं म्हणून कीर्ती काढू अंगरक्षण बरे पण म्हणून गेले कळकळेन मागून प्रार्थना करतात ही केले प्रार्थना तू स्वीकार करून सत्य करून आमकां अनुग्रह केली म्हणून कीर्ती काढून अनुग्रह करी तुझी प्रार्थना साधित आहे देव कशी चला असू देत रे ओढे एक सेवा करची तशी भाग्य दिली अरे एक क्षेत्रांत ओढे क्षेत्र केदनाई आमचं रक्षण करचें आमगेल समाजाक जे समाज आणतीन एक वैभवान हे देशी आमगेल देशा भाग यो आमगे एक रामालय सेवा करची तशी केदनाई निरंतर सेवा करची समाजा भाग्य दिल्या वरदेन स्वाम्यान गेलेली विशेष प्रायस दिलो कसलो मला कोडगी हे क्षेत्रांत हे क्षेत्र विधी करता की तांणी रामालय सेवा करची तशी आमकां समाजाच्या न्ही कित्याक तसो राम तो स्वाम्यान आदेश दिलो आमकां मार्गदर्शन दिलें न्हय त्या रामाल विशेष सेवा केल्यार तो राम आमकां सर्वय दिता तसो कोदंड राम तो तागेर सेवा केल्या विशेष हूड सेवा केल्या देवान ती स्विकार करून सर्व विशयांत समाजाक तुमकां सर्वांक बरेपण करून दिता राम ध्यान सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर सुंदर अति सुंदर सुंदर अति सुंदर सीताराम सुंदर सुंदर अति सुंदर सीताराम सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर
रामशक्ति सुन्दर रामभक्ति सुन्दर रामशक्ति सुन्दर रामभक्ति सुन्दर राम मेरे अंदर हृत्कमल राम मंदिर राम मेरे अंदर हृत्कमल राम मंदिर राम नाम सुन्दर राम ध्यान सुन्दर राम नाम सुन्दर राम ध्यान सुन्दर सुन्दर अति सुन्दर सुन्दर अति सुन्दर सीता राम सुन्दर राम नाम सुन्दर राम ध्यान सुन्दर राम नाम सुन्दर राम ध्यान सुन्दर राम कार्य सुन्दर राम सेवा सुन्दर राम कार्य सुन्दर राम सेवा सुन्दर सुन्दरान्तर्गत श्री हरि रूप सुन्दर सुन्दरान्तर्गत श्री हरि रूप सुन्दर राम नाम सुन्दर राम ध्यान सुन्दर राम नाम सुन्दर राम ध्यान सुन्दर सुन्दर अति सुन्दर सुन्दर अति सुन्दर सीता राम सुन्दर राम नाम सुन्दर राम ध्यान सुन्दर राम नाम सुन्दर राम नाम सुन्दर राम नाम सुन्दर राम ध्यान सुन्दर ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಆ ಮಂತ್ರ ಈ ಮಂತ್ರ ನೆಚ್ಚಿನಿ ಕೆಡಬೇಡ ಆ ಮಂತ್ರ ಈ ಮಂತ್ರ ನೆಚ್ಚಿನಿ ಕೆಡಬೇಡ ಸೋಮಶೇಖರ ತನ್ನ ಸತಿಗೆ ಬೆಳೆದ ಮಂತ್ರ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಕುಲಹೀನನಾದರೂ ಕೂಗಿ ಜಪಿಪ ಮಂತ್ರ ಜಲಜ ಪಾಣಿ ನಿತ್ಯ ಜಪಿಪ ಮಂತ್ರ ಕುಲಹೀನನಾದರೂ ಕೂಗಿ ಜಪಿಪ ಮಂತ್ರ ಜಲಜ ಪಾಣಿ ನಿತ್ಯ ಜಪಿಪ ಮಂತ್ರ ಕಲುಷ ಪರ್ವತ ಕಿದು ಕುಲಿಶವಾಗಿ ಮಂತ್ರ ಕಲುಷ ಪರ್ವತ ಕಿದು ಕುಲಿಶವಾಗಿ ಮಂತ್ರ ಸುಲಭದಿಂದಲೇ ಮೋಕ್ಷ ಸೂರೆಗೊಂಬುವ ಮಂತ್ರ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ
ಜ್ಞಾನಮುನಂಗಳಿಗೆ ಸಾಧನದ ಮಂತ್ರ ಜ್ಞಾನಿಗಳು ಮನದಿ ಧ್ಯಾನಿಪ ಮಂತ್ರ ಜ್ಞಾನಮುನಂಗಳಿಗೆ ಸಾಧನದ ಮಂತ್ರ ಜ್ಞಾನಿಗಳು ಮನದಿ ಧ್ಯಾನಿಪ ಮಂತ್ರ ಹೀನ ಗುಣಗಳ ಹಿಂಗಿಸುವ ಮಂತ್ರ ಹೀನ ಗುಣಗಳ ಹಿಂಗಿಸುವ ಮಂತ್ರ ಹೊರೆದು ವಿಭೀಷಣಗೆ ಪಟ್ಟಗಟ್ಟಿದ ಮಂತ್ರ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ पादासे शीर्षस्य सदा हितमणे व्रियमाणम् सम्यक् श्रोवन्ति सरितो नदीनान्तर्गता मनसा पूयमाना एतसम्भूमयो कृपणानावचक्रे
ಕೌಸಲ್ಯಜವರ ವಂಶೋದ್ಭವ ಸುರ ಸಂಸೇವಿತ ಪದ ರಾಮ ಹರೇ. ಕೌಸಲ್ಯಜವರ ವಂಶೋದ್ಭವ ಸುರ ಸಂಸೇವಿತ ಪದ ರಾಮ ಹರೇ. ಕಂಸಾದ್ಯ ಸುರರ ಧ್ವಂಸಗೈದ ಯದುವಂಶೋದ್ಭವ ಕೃಷ್ಣ ಹರೇ. ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೇ, ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೇ, ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೇ, ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೇ, ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೇ, ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೇ. ಮುನಿಮಖ ರಕ್ಷಕ ಧನುಜರ ಶಿಕ್ಷಕ ಧಣಿಧರ ಸನ್ನತ ರಾಮ ಹರೇ. ಮುನಿಮಖ ರಕ್ಷಕ ಧನುಜರ ಶಿಕ್ಷಕ ಧಣಿಧರ ಸನ್ನತ ರಾಮ ಹರೇ. ಘನವರ್ಣಾಂಗ ಸುಮನ ಸರೊಡೆಯ ವನಜಾಕ್ಷನ ಪಿತ ಕೃಷ್ಣ ಹರೇ. ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೇ, ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೇ, ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೇ, ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೇ, ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೇ, ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೇ. ಜನಕ ಪೇಳೆ ಲಕ್ಷ್ಮಣ ಸೀತಾ ಸಹ ವನಕ್ಕೆ ತೆರಳಿದ ರಾಮ ಹರೇ. ಜನಕ ಪೇಳೆ ಲಕ್ಷ್ಮಣ ಸೀತಾ ಸಹ ವನಕ್ಕೆ ತೆರಳಿದ ರಾಮ ಹರೇ. ವನಕ್ಕೆ ಹೋಗಿ ತನ್ನಣುಗರೊಡನೆ ಗೋವನು ಪಾಲಿಪ ಕೃಷ್ಣ ಹರೇ. ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೇ, ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೇ, ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೇ, ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೇ, ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೇ, ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೇ. ಖಂಡಿಸಿದ ಶಶಿರ ಚಂಡಾಡಿದ ಕೋದಂಡ ಪಾಣಿ ಶ್ರೀ ರಾಮ.